अमगेले खाण जेवण चॅनलाक हांव स्वागत करता सर. आज हांव सुरनळीची रेसिपी घेवन आयल्या. पळया कसा कसा घालची म्हणून. सुरनळ करचे खातीर हांव 4 ग्लास तांदूळ 2 घंटेभर तिंबोवन घेतला. तिंबयतना हांव हाका 1/4 टीस्पून बरी मेथी घाल्या. ताजे नंतर 4 ग्लास पोहू तिंबोवन घेतला. 1 हॉट स्पूनान हळदी पिठी, 1 मुष्टी मीठ, 2 गांवची गुंड गोड, 1 नारळ कांतून घेतला. आता फस्ट सुरनळी पीठ वाटूया आम्ही. रगड धुवून घेतला. फस्ट हाका सोयी आणि तिंबयलेलं फोव घालून थोडे वेळ वाटून घेवचे. थोडे उदक घालता असं. फोव आणि सोय इतले न्हयजे तरी आता मी हाका तांदूळ घालया. मस्त उदक घालया. पीठ पातळ करू नकाची. गोड घालू असं का इतले थोडे उदक घालून तांदूळ नाही जेवच्या सोड्या. हक्काच्यात हळदी पिठी घालची. तांदूळ समोर नाही जेवो मागीर गोड घालचे. तांदूळ नाही जाला आता मी हाका गोड घालचे. गोड नाही जाल्ले आता मी सुरनळे पीठ रगड्यार दाखवून काढया. रगड्यार दाखवून पीठ काढून घेतला. पीठ मस्त पातळ करू नकाची. इतले दवरल्या पुरो पीठ. आता एक पण बरसून घेऊन वयर दाखवून मीठ घालून दवरचे मी. ओवरनाईट फर्मेंट जेवका हें पीठ. वयर दाखवून अशी मीठ घालून दवरचे. आता हें पीठ ओवरनाईट फर्मेंट जेवो. सुरनळे पीठ ओवरनाईट फर्मेंट करू दवरलेला अशी जाला. आता मी हाका 1 अर्ध टीस्पून भर थोड्या पिठी घालची आणि बरसून घेवचे आणि सुरनळ काढू स्टार्ट करचे. पळय कायल तापली. सिम्मर बच्चेत पोळो. सुरनळ भाजला काढया. उनीची मोवची गोडीची सुरनळ रेडी. फ्रेश गंटेल लोणी ಒಟ್ಟು खावका भारी लायज येता. तुमगेल घरान तो करून पळयाची आणि मग कमेंट करायची. आमगेल चॅनल तुम्ही पळयलेल्याक धन्यवाद. आमगेल चॅनल लाईक करायची, शेअर करायची, सबस्क्राईब करायची.